भक्तांनो आयुष्यात पैशाची इच्छा कोणाला नाही आपल्याजवळ भरपूर पैसा असावा आणि आपले आयुष्य चांगल्या पद्धतीने घालवावे अशी प्रत्येकाची इच्छा असते परंतु प्रत्येकाला हे शक्य नसते काही लोक फक्त मनात विचार करतात आणि खूप आनंदी होतात पण काही लोक ठाम राहतात आणि कठोर परिश्रम करत राहतात आणि एक दिवस यश मिळवतात आणि भरपूर पैसा कमावतात पण काही लोक त्यात अपेशी होऊन निराश होता तर मग आता निराश होण्याची गरज नाही आज आम्ही तुम्हाला श्री दत्तगुरु महाराज यांचा एक प्रभावी मंत्र सांगणार आहोत तुम्ही काहीही न करता या मंत्राच्या सहायतेने खूप सारी धनसंपत्ती मिळवू शकता आज आम्ही तुम्हाला धनसंपत्ती मिळवण्याचा एक सोपा मार्ग सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला करोडपती व्हायला वेळ लागणार नाही भक्तांनो आज आम्ही तुम्हाला श्री दत्तगुरू महाराज यांचा एक अतिशय झटपट प्रभावशाली मंत्र सांगणार आहोत या मंत्राचा एकशे आठ वेळा जप फक्त तुमच्या मोबाईलवर ऐकल्याने तुमचे घर करोडपती होईल तुमची गरिबी दूर होईल आणि तुमच्या घरात खूप सारा पैसा येईल तुम्हाला थोडेच नाही तर भरपूर प्रमाणात पैसे मिळू लागतील भक्तांनो आज आम्ही तुमच्यासाठी श्री दत्तगुरु महाराज यांचा असा धनवर्षा मंत्र घेऊन आलो आहोत जो तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या पूर्णपणे दूर करेल आणि तुमच्या जीवनातून गरीबी कायमची दूर होईल आणि मग तुम्ही गरीब राहणार नाही आता तुम्हाला श्रीमंत व्हायचे आहे या मंत्राने दोन हजार पंचवीस तुम्हाला करोडपती बनवेल भक्तांनो हा मंत्र काही सामान्य मंत्र नाही आहे हा मंत्र तुम्हाला श्री दत्तगुरु महाराज यांच्या हृदयाशी जोडतो त्यामुळे श्री दत्तगुरू महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला एवढी धनसंपत्ती देतील की तुम्ही कधी त्याचा विचारही केला नसेल भक्तांनो या जगात प्रत्येकाला त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि शांती हवी असते पण हे प्रत्येकासाठी शक्य नाही परंतु जर एखाद्या व्यक्तीने या मंत्रावर ख्या मनाने विश्वास ठेवला आणि मंत्र एकशे आठ वेळा ऐकला तर त्याला या सर्व गोष्टी नक्कीच प्राप्त होतील आज या मंत्राच्या मदतीने तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या मानसिक समस्या आरोग्याशी संबंधित समस्या मुळापासून नष्ट होतील आणि तुम्हाला भरपूर संपत्ती मिळेल तुम्हाला इतकी संपत्ती मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल जर तुम्हाला गुप्त संपत्ती मिळवायची असेल तर आज आमचे ऐका आणि हा मंत्र एकशे आठ वेळा चुकता शेवटपर्यंत ऐका जर तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ शंभर टक्के मिळेल हे नक्की प्रिय भक्तांनो जर तुमचा श्री दत्तगुरु महाराजांवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली इच्छा दत्तगुरु महाराज यांच्या चरणाशी स्वाधीन करा भक्तांनो आज तुम्हाला हा मंत्र फक्त एकशे आठ वेळा लक्षपूर्वक ऐकायचा आहे मग तुम्हाला एका आठवड्यात हा मंत्र किती शक्तिशाली आणि प्रभावी आहे हे लगेच समजेल या मंत्राची शक्ती खूप शक्तिशाली आहे जो भक्त या मंत्राचा जप ऐकतो त्याची भक्ती कधीही व्यर्थ जात नाही या मंत्राचा प्रभाव लगेच त्याच्यावर दिसून येतो या मंत्राचा जप ऐकताना तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती जर तुम्ही या मंत्राचा जप ऐकताना मनातल्या मनात श्री दत्तगुरु महाराज यांना सांगितली तर ती इच्छा लगेचच पूर्ण होईल हे निश्चित आहे आणि मग तुमच्या आयुष्यात खूप धन संपत्ती येईल तुमच्या स्वप्नातही तुम्ही ज्याची कल्पना केली नसेल त्यापेक्षा जास्त तुम्हाला ती मिळेल तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही जर तुमची श्री दत्तगुरू महाराज यांच्यावर श्रद्धा आणि ख्री भक्ती असेल तर तुमच्या आयुष्यात या मंत्राच्या प्रभावाने इतके पैसे येऊ लागतील की तुम्ही स्वतः करोडो रुपयांची देणगी देऊ लागाल पण त्यासाठी भक्तांनो तुम्हाला हा मंत्र काळजीपूर्वक तुमच्या मोबाईलवर शेवटपर्यंत ऐकावा लागेल तरच तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे काही दिवसातच दूर होतील चला तर मग प्रेमळ भक्तांनो आता जास्त वेळ वायान घालवता हा मंत्र ऐकायला सुरुवात करूया जर मंत्र सुरू होताच तुम्ही हा व्हिडिओ सोडून जाणार असाल तर तुम्हाला खूप भयानक संकटांना सामोरे जावे लागेल त्यामुळे भक्तांनो हा मंत्र एकशे आठ वेळा काळजीपूर्वक ऐका ओम श्री श्री स्वामी समर्थाय नम ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी श्री समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री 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 स्वामी समर्थाय नमः ॐ ी गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः ॐ श्री गुरुदत्तात्रय स्वामी समर्थाय नमः श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्था